एव्हरीवन, वेलकम बॅक टू द माय यूट्यूब चॅनल। आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक नवीन रेसिपी। तर आज आपण बनवणार आहोत मसाला ओट्स आणि त्यासाठी लागणारे साहित्य आपण सर्वात आधी बघूया। मी इथे घेतला आहे हिरवी मिरची, कांदा, कोथिंबीर, टोमॅटो, गाजर आणि गड्डा कोबी आणि त्याच्यानंतर मी इथे फ्लावर देखील घेतले आहे, कारण की आपल्याला हेल्दी रेसिपी बनवायची आहे। तर आपल्याकडे जे व्हेजिटेबल्स अवेलेबल आहे ते तुम्ही यूज करू शकता। सो आता आपण रेसिपी स्टार्ट करूया। आता सर्वात आधी आपण पॅन घेतला आहे आणि आपण आता त्याच्यात थोडंसं तेल टाकूया। मोहरी, त्यानंतर थोडे जिरे ॲड करूया। त्यानंतर मिरची ॲड करूया। तुम्हाला जेवढे तिखट हवे त्यानुसार तुम्ही मिरची ॲड करू शकता। त्यानंतर कांदा, हे छान मिक्स करून घेऊया। त्यानंतर आपण यात आता टोमॅटो ॲड करणार आहोत। टोमॅटो मऊ होण्यासाठी आपण थोडंसं त्यावर झाकण ठेवूया 2 मिनिटांसाठी। आता इथे तुम्ही पाहू शकता आपले टोमॅटो मऊ पडले आहेत आणि त्यानंतर आता आपण इथे दुसरे व्हेजिटेबल्स ॲड करूया। इथे गड्डा कोबी घातली आहे मी आणि त्यानंतर आता गाजर ॲड करत आहे। त्यानंतर फ्लावर ॲड करते। तुमच्या आवडीनुसार तुम्ही व्हेजिटेबल ॲड करू शकता। थोडी हळद घेऊया। त्यानंतर धण्याची पूड, त्यानंतर लाल तिखट, त्यानंतर गरम मसाला थोडा आणि आता मीठ ॲड करूया। चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि आता ते छान मिक्स करून घेऊया। आता आपण यात थोडं पाणी घालूया, कारण की व्हेजिटेबल्स मऊ होण्यासाठी थोडंसं पाणी घालावं लागेल। इथे थोडं पाणी ॲड केलं आहे। त्यानंतर आपण हे 2 मिनिटांसाठी झाकून ठेवूया। सो गाईज, आता इथे आपण झाकण ओपन करून पाहूया आणि त्यानंतर इथे तुम्ही पाहू शकतात भाज्या छान शिजल्या आहेत आणि आता आपण यात ओट्स ॲड करणार आहोत। मी यूज करते मसाला ओट्स। मी आता यात मसाला ओट्स ॲड करते।
आता हे छान मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण आता यात 1 ग्लास पाणी ॲड करूया. सो गाईज, इथे आपण 1 ग्लास पाणी ॲड केलं आहे आणि आता हे 2 ते 3 मिनिटासाठी आपल्याला छान झाकून ठेवायचं आहे, छान शिजू द्यायचं आहे. आणि आता आपण ते ओपन करून पाहूया आणि तुम्ही पाहू शकता तिथे आपले ओट्स खूप छान दिसत आहेत. आणि त्यानंतर ओट्सला छान चव येण्यासाठी मी त्यात मॅगी मसाला टाकते. सो तुम्ही देखील टाकून पहा, खूप छान चव येते. सो तुम्ही पाहू शकता मी मॅगी मसाला यूज करते. आणि आता आपण छान मिक्स करून घेऊया ते. आणि आता आपण त्यावर छान अशी फ्रेश कोथिंबीर ॲड करणार आहोत. आणि आता इथे आपले मसाला ओट्स तयार आहेत आणि आता हे आपण असं छान मिक्स करून घेऊया आणि सर्व करूया. सो गाईज, आता इथे तुम्ही पाहू शकतात आपले मसाला ओट्स तयार आहेत. खूप हेल्दी आहे, तर एकदा नक्की करून पहा. तर आपण ते आता सर्व करूया.